हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत हुलग्याची सुकी भाजी। त्यासाठी इथे मी मोड आलेले हुलगे घेतलेले आहे। हे 1 वाटी हुलगे आहेत। हे मी घरीच मोड आणलेले आहेत। स्वच्छ धुवून कोमट पाण्यात भिजत घातलेले आहेत पूर्ण दिवस आणि 8-9 वाजता रात्री हे चाळणीत निथळून त्याच्यावर सुती कपडा टाकून झाकण ठेवून मोड आणलेले आहेत। दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत ह्याला लांब लांब मोड येतात। जर तुम्हाला छोटे छोटे मोड हवे असतील तर सकाळपर्यंत ते येतात। तर ही आहे 1 वाटी हुलगे आणि या भाजीसाठी लागणारे साहित्य 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 2 उभे चिरले। हे पहा, हुलग्याच्या सुक्या भाजीसाठी इथे मी लोखंडी कढई ठेवलेली आहे। त्याच्यात आपण घेणार आहे 2 चमचे तेल, ह्याच्यात आपण टाकणार आहे जिरी, मोहरी 1 चमचा। आता आपल्याला जिरी मोहरी तडतडू द्यायची आहे। हे पहा, जिरी मोहरी तडतडती आहे। आता आपण थोडासा कढीपत्ता टाकूया याच्यात। आता आपण ॲड करायचा उभा चिरलेला कांदा, कांदा छान असा लालसर करून घ्यायचा आहे। ब्राऊन कलरवरती फ्राय करून घ्यायचा आहे। तुम्हाला बारीक आवडत असेल तर बारीक चिरून घेतला कांदा तरी चालेल। हे पहा, कांदा हलका असा गुलाबी झालेला आहे, म्हणजे असं लाईट ब्राऊन झालेला आहे। छान आपण परतलेला आहे। आता आपण ॲड करणार आहे 2 बारीक चिरलेले टोमॅटो। टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजू द्यायचे। हे पहा, टोमॅटो परततो तर आपण टाकायचं आहे ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद छोटा, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा घरगुती काळा मसाला। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गोडा मसाला वापरा। आता हे छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे। हे पहा, टोमॅटो छान मऊ झालेले आहेत आपले। आता आपण ह्याच्यामध्ये हुलगे टाकणार आहोत आणि परतून घेणार आहोत छानपैकी। हुलगे छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत मस्तपैकी। आता ही हुलग्यांची सुकी भाजी आहे, तर आपण त्या प्रमाणात ह्याच्यात मीठ घालणार आहे। मीठ घालून मिक्स करूया। आता आपण ह्याच्यात पाणी टाकून ह्याला शिजवून घ्यायचं आहे। आपण ह्याला आता उकळी येऊ देणार आहे आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला शिजवून घेणार आहे। आता हुलग्याला छान अशी उकळी आली आहे, तर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊया। पहा, झाकण काढून बघूया, 10 मिनिटं झालेली आहेत। हे पहा, तुम्ही ह्या हुलग्यांना रस्सा भाजी म्हणून पण बनवू शकता। ह्याचा रस्सा खूप टेस्टी लागतो, पण आपण सुकी बनवणार आहे तर आपण हे पाणी आटवायचं आहे। तर आपण बघूया हुलगा शिजलाय की नाही ते। हे पहा, शिजलाय पण जास्त मऊ शिजलेला नाही आहे। तर पण हे पूर्ण पाणी आटेपर्यंत चांगला हुलगा शिजेल। फक्त 10 मिनिटं आपण शिजवले, आता अजून हा पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊया हाय फ्लेमवर।
हे पहा, आता आपल्या भाजीतलं पूर्णपणे आटलेलं आहे. आपली भाजी सुक्की फडफडीत झालेली आहे. तर पूर्ण 20 मिनटं लागले आहेत ही भाजी शिजायला. तर आता ही भाजी आपली रेडी आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हुलग्याची सुक्की भाजी. गॅसची फ्लेम आता आपण ऑफ करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली हुलग्यांची सुक्की भाजी कशी दिसते ना, टेस्टी यम्मी यम्मी. ही भाजी खूप स्वादिष्ट लागते आणि मोड आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.